रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा घर घर तिरंगा या अभियानामध्ये व्यस्त असताना देवगड तालुक्यामध्ये उमेदचे व्यवस्थापक श्री शिवाजी पांडुरंग खरात यांना रानभाजी महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या वेळी ज्या पद्धतीनं अमानुष मारहाण करण्यात आली, खरं तर शासकीय अधिकारी म्हणून कर्तव्य बजावत असताना आमदार नितेश राणे यांनी त्यांना मारहाण केली। त्यांचे अंगरक्षक यांनी त्यांना मारहाण केली। तरी त्याचबरोबर भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी स्टेजच्या मागे बोलवून राणे समर्थकांनी अमानुष अशा पद्धतीनं एका सरकारी अधिकाऱ्याला आपलं कर्तव्य बजावत असताना त्या ठिकाणी मारहाण केली। याचा संपूर्ण शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करतो। खरं तर हे कृत्य अतिशय निंदनीय आहे, भ्याड आहे। आमदार नितेश राणे हे गुन्हेगारीचे महामेरू आहे। सातत्यानं अशा प्रकारचे वारंवार गुन्हे हे त्यांनी केलेले आहेत। आपल्याला माहीत असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्यावेळी डंपर आंदोलन झालं होतं, त्या डंपर आंदोलनाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयावर अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी हल्ला केलेला होता आणि त्यावेळी 353 कलम सरकारी कामामध्ये हस्तक्षेप, अडथळा। त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की प्रदीप व्यस्त जे मत्स्य अधिकारी आहेत या जिल्ह्याचे होते, त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी बांगडा फेक त्यावेळी केलेली होती आणि त्यावेळी सुद्धा त्या प्रकरणामध्ये नितेश राणे यांच्यावर 353चा गुन्हा हा त्या ठिकाणी दाखल आहे। त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की नॅशनल हायवे ज्यावेळी या ठिकाणी होत होता, त्यावेळी त्या शाखा अभियंता प्रदीप शेडेकर यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीनं त्यांना मारहाण करण्यात आली, त्यांची धिंड काढण्यात आली आणि त्यावेळी सुद्धा 353 हे कलम त्या ठिकाणी लावण्यात आलं होतं। हे दोन्ही गुन्हे किंवा हे 3 प्रलंबित असताना प्रकार याच्यावर न्याय प्रलंबित असताना आणि या विषयावर त्यांना कोर्टामध्ये जामीन मिळाला आहे या सगळ्याला। त्यामुळे आमची भूमिका शिवसेनेची अशी आहे की सातत्यानं अशा प्रकारची म्हणजे रोजमर्रे त्याला कोण लढे अशा पद्धतीचं चित्र आज जिल्ह्यामध्ये निर्माण झालं आहे। हा मतदारसंघ गुन्हेगारी मतदारसंघ अशा प्रकारची प्रतिमा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघाची निर्माण झालेली आहे आणि म्हणून आमचं त्याच्यामध्ये तो जो काही जामीन त्यांना रद्द झालेला आहे किंवा जो जामीन त्यांचा मिळालेला होता, हा जामीन रद्द व्हावा अशा प्रकारची आमची त्या ठिकाणी मागणी आहे। आणि सातत्यानं अशा प्रकारच्या शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण करणं आणि म्हणून नितेश राणे सराईत गुन्हेगार आहे, म्हणजे एखादा गुन्हा वारंवार होत असल्याने आणि तशाच प्रकारचे गुन्हे त्यांच्याकडनं होत असल्याने जामीन त्यांचा रद्द व्हावा ही मागणी त्या ठिकाणी आमची आहे। दुसरा महत्त्वाचा, हे जे काय शिवाजी खरात हे जे काय अधिकारी आहेत, हे अधिकारी अनुसूचित जाती जमातीतले असल्याने खऱ्या अर्थानं नितेश राणेंनी त्यांच्यावर हल्ला केलेला आहे। म्हणजे या दलितांवर किंवा अशा प्रकारच्या अनुसूचित जाती जमातीवर मी हल्ला केला तर माझं कोणी त्या ठिकाणी काही वाकडं करू शकणार नाही आणि म्हणून अशा प्रकारच्या या समाजावर अनुसूचित जाती जमातीवर त्यांनी त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि दलित बांधवांवर अशा पद्धतीने अनुसूचित जाती जमातीतल्या अशा पद्धतीनं जर त्या ठिकाणी हल्ले होत असतील आणि ज्यांच्यावर हल्ले झाले त्यांनी पोलिसांच्या स्थानकामध्ये जाऊन जर त्या ठिकाणी तक्रार दाखल करण्यासाठी गेले असतील
आणि जर ती तक्रार तिथले पोलीस निरीक्षक असतील किंवा या DYSP असतील हे जर त्या ठिकाणी ती तक्रार नोंद करून घेत नसतील तर ॲट्रॉसिटी कायद्याच्या नुसार त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा, पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि म्हणून आज आमची मागणी आहे, काल आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना या बाबतीमध्ये भेटलो आणि त्या ठिकाणी सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे की तातडीनं या सगळ्या गुन्हेगारांना, सराईत गुन्हेगारांना अटक व्हावी, त्यांचा जो मूळच्या अशा प्रकरणातला जो जामीन आहे तो त्या ठिकाणी रद्द व्हावा आणि ज्या खरात नावाच्या अधिकाऱ्याने अशा पद्धतीची तक्रार केलेली आहे त्याच्या जीवाला त्या ठिकाणी भीती आहे. कारण संतोष परब हे इथलं कणकवली शहरातलं उदाहरण आहे, कशा पद्धतीनं त्याच्यावर वैमनस्यातनं हल्ला झाला. आणि म्हणून अशा पद्धतीनं या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये जे उभे राहत आहेत त्यांना संपवण्याचा प्रयत्न हा आमदार नितेश राणेंकडनं होऊ शकतो. आणि म्हणून त्यांच्या जीविताला, त्यांच्या कुटुंबाच्या जीविताला धोका आहे आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी पोलीस संरक्षण द्यावं अशी सुद्धा मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून जर अशा पद्धतीनं अनुसूचित जाती जमातीतल्या आणि दलित बांधवांवर जर अत्याचार होत असेल तर सिंधुदुर्गातली शिवसेना ही त्या ठिकाणी गप्प बसणार नाही, संपूर्ण शिवसेना त्या ठिकाणी गप्प बसणार नाही. संपूर्ण शिवसेना ही खरा त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभी आहे, त्यांना न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. आणि त्याचबरोबर या भागाचे लोकप्रिय आमदार वैभवजी नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील, यांच्यापर्यंत सुद्धा ही जी कालची घटना घडली ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि वैभव नाईकांनी या विधानसभेमध्ये या प्रश्नावर त्या ठिकाणी मी आवाज उठवणार आहे ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणून खरं तर आज सत्तेचा माज या सत्ताधाऱ्यांना आलेला आहे. आपण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 3 प्रकरणं आपण पाहिली. प्रकाश सुर्वेंचं जे भाष्य आहे की शिवसैनिकांचे हात तोडा, पाय तोडा, तंगड्या तोडा, अशा पद्धतीची भूमिका प्रकाश सुर्वेंनी जाहीर त्या ठिकाणी मांडली. दुसरी जे बांगर म्हणून जे आमदार आहेत त्यांनी तर जे शालेय आहार जे देणारी जी एजन्सी आहे त्या अधिकाऱ्याला किंवा त्या कंत्राटदाराला त्या ठिकाणी कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मारहाण केली याची सुद्धा वृत्त हे सगळ्या महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि आज म्हणजे 14 तारीखला नितेश राणेंनी जे केलेलं जी मारहाण आहे 353 शिवाजी खरात, आणि म्हणून सत्तेचा माज हा कुठल्या तरी या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून नक्की शिवसेना हा सत्तेचा माज त्या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही. खरं तर या जिल्ह्यामध्ये जी राडा संस्कृती आहे, जो दहशतवाद आहे, हा या ठिकाणी या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून, राणे भाजपच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण केला जातो. आणि म्हणून हा दहशतवाद, ही राडा संस्कृती संपवण्याचा विडा हा शिवसेनेनं त्या ठिकाणी उचललेला आहे. खरं तर जे नितेश राणेंच्या बरोबर जे बॉडीगार्ड असतात, अंगरक्षक असतात, हे तर त्यांच्या संरक्षणासाठी असतात, पण कुठंतरी सातत्यानं त्यांना घेऊन जनतेवर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न हा नितेश राणेंचा त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून आमदार म्हणून जी नैतिकता आहे किंवा जो आदर्श आहे हे खरं काहीतरी आमदारांनी घालून दिले पाहिजे, पण त्यापेक्षा हे पूर्ण विपरीत असं वर्तन हे आमदारांचं या सगळ्या घटनांमधनं दिसतं. खरं तर ही केवळ एक घटना नाही तर ही म्हणजे अनेक गुन्ह्यांची, कृष्णकृत्यांची ही साखळी आहे. आणि म्हणून संपूर्ण जनतेमध्ये एक संतापाची लाट या निमित्तानं निर्माण झालेली आहे. आणि संपूर्ण हा मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्रामध्ये देवगड, कणकवली, वैभववाडी हा कुठेतरी गुंडगिरीचा साम्राज्य म्हणून त्या ठिकाणी ओळखला जाऊ लागला आहे. आणि दुर्दैवानं या आमदारांना त्याचा अभिमान वाटतो. आणि म्हणून आज अनेक सरकारी कर्मचारी हे या सगळ्या याच्यामध्ये सातत्यानं बळी पडलेले आहेत या गुंडगिरीला. आणि अनेकांनी खरं तर घाबरून तोंड उघडलेलं नाही. पण मात्र ज्यांनी म्हणजे शिवाजी खरात किंवा ज्या अधिकारी प्रदीप शेडेकर असतील, वस्त असतील, त्या सगळ्या अधिकाऱ्यांनी जे धाडस दाखवलं खऱ्या अर्थाने शिवसेना म्हणून आम्ही त्याचं कौतुक करतो. आणि म्हणून ही कालची घटना ही निंदनीय आहे. सत्तेचा माज या त्या ठिकाणी आलेला आहे. दुसरीकडे आपल्याला मी म्हणजे त्या अधिकाऱ्यावर कुठंतरी विनयभंगाची सुद्धा तक्रार झालेल्याचं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आमची शिवसेनेची सुद्धा भूमिका आहे, जर विनयभंगामध्ये जर त्या ठिकाणी त्याची चौकशी व्हावी आणि जर हे खरात अधिकारी दोषी असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी, ही सुद्धा आमची त्या निमित्तानं भूमिका आहे. आणि म्हणून नितेश राणे यांनी महिलांच्या आडून अशा प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी करू नये. खरं तर 353चा गुन्हा किंवा मारहाणीचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्या ठिकाणी नितेश राणेंनी विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला त्याला भाग पाडलेला आहे. आणि म्हणून या प्रकरणाची पण त्या ठिकाणी चौकशी व्हावी. नेमकं विनयभंग म्हणजे नेमकं काय घडलेलं आहे, तिथल्या उमेदच्या सर्व तालुका समन्वयक असतील, अधिकारी असतील, या सगळ्यांमध्ये त्याच्याबाबतची चौकशी व्हावी. खरं तर हा कार्यक्रम देवगड नगरपंचायत
पंचायत समिती देवगड, कृषी विभाग देवगड आणि उमेद अशा संयुक्त विद्यमाने त्या ठिकाणी हा कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमामध्ये सगळे अधिकारी म्हणजे तालुक्याचे BDO असतील, कृषी अधिकारी असतील, उमेदचे अधिकारी असतील, हे सगळे त्या ठिकाणी साक्षीदार आहेत. आणि म्हणून त्यांची सुद्धा त्याच्यामध्ये चौकशी करावी, जे जे त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या स्थळी होते आणि कशामुळे हा त्या ठिकाणी प्रकार घडला, कशामुळे ही घटना घडली. आणि स्टेजच्या मागे जाऊन त्या ठिकाणी मारहाण हे करणं आणि शिवीगाळ करणं, तुला संपवतो अशा प्रकारची धमकी देणं. नितेश राणे हे न्यायाधीश नाहीत. जर त्या ठिकाणी जर अधिकारी चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी वागत असेल तर त्या ठिकाणी त्याची चौकशी करण्याकरता आणि त्याला शिक्षा करण्याकरता न्यायालय आहेत, पोलीस आहेत, सरकारी यंत्रणा आहे, यामार्फत त्याची चौकशी होणं गरजेचं होतं. पण नितेश राणेंनी कायदा हातामध्ये घेऊन त्याला त्या ठिकाणी आपण न्यायाधीश असल्यासारखं त्या ठिकाणी मारहाण करणे हे काय त्या ठिकाणी योग्य नाही. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये अनेक अधिकारी त्या ठिकाणी यायला घाबरत आहेत. आपण पाहिलं की या गेल्या अनेक वर्षामध्ये अशा प्रकारचे सातत्यानं गुन्हे घडत असताना, घटना घडत असताना या जिल्ह्यामध्ये जो अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी येण्यासाठी इच्छुक नाही आहे. आणि म्हणून त्याचा सुद्धा परिणाम जिल्ह्याच्या विकासावर होतो. आणि म्हणून ही गुंडगिरीचा आम्ही त्या ठिकाणी निषेध करतो. संपूर्ण शिवसेना या जिल्ह्यातली ही त्या ठिकाणी या सगळ्या खरात आणि जे असे अधिकारी आहेत ज्यांच्यावर अशा प्रकारचा अत्याचार झाला आहे, अशा प्रकारचे भ्याड हल्ले झाले, या सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं शिवसेना या जिल्ह्यातली उभी आहे. खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली, आमदार वैभव नाईकांच्या नेतृत्वाखाली आणि संपूर्ण जिल्ह्यातली शिवसेना ही त्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. खरं तर याच्यावर तातडीनं गुन्हा त्या ठिकाणी दाखल व्हावा आणि या सगळ्या गुन्हेगारांवर कडक त्या ठिकाणी शासन व्हावं अशा प्रकारची आमची या निमित्तानं मागणी आहे. म्हणणं आहे. आणि खऱ्या अर्थाने देवगड पोलीस स्टेशनने तो गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे होता. तो गुन्हा दाखल न करून घेणे ही पण पोलिसांची चूक आहे. त्यामुळे त्या पण पोलिसांची, अधिकाऱ्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर पण गुन्हे दाखल व्हायला पाहिजे असं स्पष्ट मत शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांचं. आणि निश्चित मी आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रवृत्ती तिथून काढण्यासाठी शिवसेना सज्ज आहे. आणि गुन्हा नाही दाखल झाला तर शिवसेना या जिल्ह्यामध्ये निश्चित आंदोलन करून गुन्हा दाखल करायला भाग पडेल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.